मुंबईतल्या ज्या कापड गिरण्या होत्या त्या कापड गिरण्या कॉम्पिटिटिव्ह राहिल्या नव्हत्या. म्हणजे त्यांना एका बाजूनी न्यूमॅटिक मिल्सचा ची स्पर्धा होती. न्यूमॅटिक म्हणजे असं की धोटा नसतो, आडवा धागा हा वाऱ्याच्या झोताने सोडला जातो आणि ह्याला खूप एफिशियन्सी असते. आणि दुसऱ्या बाजूने पॉवर लूम म्हणजे असंघटित क्षेत्र. तर तिकडनं येणारं कापड आणि हाय टेक्नॉलॉजीतनं येणारं कापड ह्याच्यामुळे हे वाफेने हवेत दमटपणा आणणं आणि धुराळं असणं आणि ही जी काय टिपिकल जुनी गिरणी होती त्या गिरणीचं कापड हे कॉम्पिटिटिव्ह राहिलेलं नव्हतं. आणि ते कॉम्पिटिटिव्ह न राहिल्यामुळे गिरण्या बंद कराव्याच लागणार होत्या. दुसरं असंच त्याच्यात झालं होतं की आपल्या कामगार कायद्यामध्ये एक मोठा फ्लॉ आहे. तो फ्लॉ असा आहे की कोणती युनियन मान्यता प्राप्त होईल हे ठरवण्यासाठी गुप्त मतदानाची सोय नाही आहे. आणि त्यामुळे एखादी युनियन मान्यता प्राप्त होऊन बसली की ती कायमची डोक्यावर बसते. आणि BIR ॲक्टमध्ये तर ती आणखीच डोक्यावर बसते, कारण BIR ॲक्टमध्ये ती युनियन अख्ख्या इंडस्ट्रीवर म्हणजे एका फॅक्टरीवर नाही तर कापड उद्योग म्हणल्यावर एकच युनियन आणि ती एकदा डोक्यावर बसली की बसली. आणि या दोषामुळे कामगार युनियनलाही वैतागलेले असतात. असेच राष्ट्रीय मिल मजदूर संघाला कामगार वैतागलेले होते आणि त्यांचा खरा असंतोष त्या राष्ट्रीय मिल मजदूर संघाविरुद्ध होता. डॉक्टर सामंतांना आणल्यामुळे त्यांना अशी आशा वाटली की राष्ट्रीय मिल मजदूर संघ उखडून काढता येईल. तो उखडून काढता आला सुद्धा. पण प्रत्यक्षात त्याला कलाटणी अशी मिळाली की मालकाने शेवटपर्यंत तो संप मिटवलाच नाही. तो असा आहे संप की तो आजही मिटलेला नाही. ह्याचा फायदा मालकाने कसा करून घेतला? तर जर कामगार परत कामावर आले असते आणि मिल बंद कराव्या लागल्या असत्या तर त्यांना भरपूर कॉम्पेन्सेशन देऊन काढावं लागलं असतं. आता ह्या अतिलढाऊ नेतृत्वामुळे कामगार बाहेरच राहिले आणि त्यांचं कॉम्पेन्सेशनही मालकांनी बुडवलं. म्हणजे फायदा कोणाचा करून दिला या लढाऊ नेतृत्वाने? मालकांचा करून दिला. आणि जिथे तिथे मोठे लढे होतात ना ते मोठे लढे बऱ्याचदा कामगार मालक वादातनं होत नाहीत तर कुठली युनियन प्रातिनिधिक ह्यावरनं होतात. आणि याच्यासाठी साधी गोष्ट आहे की युनियनला मान्यता प्राप्ती ही गुप्त मतदानाने द्यावी. ही साधी गोष्ट आहे. ही करायला काही कोणी तयार नाही किंवा ही मागणी सुद्धा लावून धरायला कोणी तयार नाही. आणि राजकारणी म्हणतात की कामगारांना स्वतःचं हित कळत नाही, त्यांच्या हाती गुप्त मतदान दिलं तर ते बेजबाबदार नेतृत्व निवडतील. हे ते स्वतःवरनं म्हणतात की काय असा प्रश्न पडतो, कारण गुप्त मतदानानेच ते निवडून आलेले असतात. पण इथे ते होऊ दिलं जात नाही. आणि त्याच्यामुळे अतिलढाऊ पण खरं म्हणजे कामगारांचा घात करणाऱ्या अशा युनियन्स मालक प्रायोजित करतायत. असं हे या लढ्यांचं स्वरूप आहे. त्यामुळे त्या लढ्यांनी कामगार वर्गाचा विजय होत नसून पराभव होत आहे आणि मालकांना फुकटात रिट्रेंचमेंट करून मिळत आहे. अशी ही तथाकथित अतिलढाऊ नेतृत्वाची कहाणी आहे.